प्रचंड प्रयत्न करून टळलेल्या यवतमाळ जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्या आता मे महिन्यापर्यंत होण्याच्या हालचाली यवतमाळ जिल्हा परिषदेने सुरू केल्या आहे. बदल्यांसाठी शिक्षकांच्या याद्या तयार करण्याचे निर्देश प्राथमिक शिक्षणाधिकारी सुचिता पाटेकर यांनी सर्व गट शिक्षणाधिकाऱ्यांना बजावले आहे. सर्वसाधारण क्षेत्रात सलग 10 वर्ष सेवा झालेले शिक्षक आणि अवघड क्षेत्रात सलग 3 वर्ष सेवा झालेले शिक्षक बदलीसाठी पात्र ठरणार आहे. अशा शिक्षकांच्या स्वर्गनिहाय सेवाश्रेष्ठता याद्या तयार करण्यात येणार आहे. याबाबत प्राथमिक शिक्षणाधिकारी सुचिता पाटेकर यांनी सर्व गट शिक्षणाधिकाऱ्यांना आदेश बजावले आहे. जानेवारी उजाडूनही सेवाश्रेष्ठता याद्या जाहीर न झाल्याने शिक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता होती. इतर जिल्हा परिषदांनी बदली वेळापत्रक जाहीर केले, तसेच यवतमाळातही बदली वेळापत्रक जाहीर करण्याची मागणी आहे.